नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कारागृह संरक्षक भिंत कोसळल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार, मंत्री नितेश राणे यांचा इशारा। शिरोडा वेळागरवाडीत घरफोडी, 5,71,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस आणि AI वापर करण्यास शासनाची मान्यता। सिंधुदुर्ग प्रशासनामध्ये डिजिटल क्रांती। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील व मार्वल कंपनीचे CEO साई कृष्ण यांनी करारनाम्यावरती सह्या केल्या। या करारनाम्यामुळे महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग AIचा वापर करणारा पहिला जिल्हा ठरला आहे। राज्य सरकारच्या उच्चस्तरीय समितीनं सिंधुदुर्ग जिल्ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI वापरासाठी अधिकृत परवानगी दिली आहे। बघा, असं आहे की शेवटी ही इमारत 100 वर्ष जुनी आहे आणि ती जी भिंत कोसळलेली आहे त्याच्या वरचं काम सार्वजनिक बांधकामकडे होतं, पण खालचं जे काही दगडे होती ती हलायला लागलेली होती। त्या दृष्टिकोनातून मी आत्ताच जे PWDचे प्रमुख राजभोगजी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे। ते येत्या 2-3 दिवसामध्ये इथे स्वतः येणार आहेत। ह्या गोष्टी जी आपल्या अशा पद्धतीने ज्या ऐतिहासिक आमच्या ज्या इमारती आहेत या बाबतीत होता कामा नये, हीच भूमिका आमच्या सरकारची आहे। असे कुठेही चुका याचे परिणाम उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होतील हे आम्ही भविष्यामध्ये होऊन देणार नाही। त्यामुळे मी असो, आमचे SP असो आणि आमच्या इकडचे जेलर आणि सगळेच जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात चर्चा करून ह्या पूर्ण इमारतीचा ऑडिट रिपोर्ट आमचं करायचं ठरलेलं आहे, जेणेकरून नेमकं कुठे कुठे आम्हा लोकांना या गोष्टीची डागडुजीची गरज आहे, परत बांधण्याची गरज आहे, याची सगळ्याची माहिती आम्ही घेणार आहोत। शेवटी या खात्याचे प्रमुख आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत, म्हणून तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा। या बाबतीमध्ये परत अशा कुठल्याही चुका आम्ही व्हायला देणार नाही आणि पूर्ण जी पद्धतीची काळजी मी हेही जेलर ह्यांना सांगितलं, संबंधित प्रमुख अधिकाऱ्यांना सांगितलं की आता तुम्हाला ह्या इथे लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ज्यांना आम्ही जिल्हा नियोजनकडून निधी देऊ शकतो त्याची तरतूद पोलीस खात्यासंदर्भात आमच्याकडे आहे, त्याचीही यादी तुम्ही आम्हाला द्या, जेणेकरून एकदा ज्या गोष्टी करायच्या त्या कायमस्वरूपी करू। वर्षानुवर्ष ह्या इमारती असल्यामुळे त्याच्यात काही गोष्टी पडतात किंवा काही रिपेअर करायला लागतात, तर त्यावर सरकार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमचे SP म्हणून सगळेजण आम्ही फार बारकाईने लक्ष देऊन आहोत। ह्या गोष्टी परत आम्ही व्हायला देणार नाही। पण एकंदरीतच्या बाजूच्या म्हणून मी बोललो ना, मी आता ऑडिटेड रिपोर्ट काय मागवलेला आहे, येऊन दे रिपोर्ट, येऊन आपल्याला कळून दे काय नेमकं कुठे कुठे काम करायचं आहे। डायग्नोस ज्याला आपण म्हणतो ना, कुठल्याही मोठी सर्जरी करण्याच्या अगोदर आपण सगळी बॉडी चेकअप करतो, मग आपल्याला कळतं की कुठली सर्जरी करायची आहे, कुठे कुठे औषध, तसाच विषय आहे। म्हणून मी राजभोगजींना डायरेक्ट जे ऑथॉरिटी आहे त्यांना फोन केलं। इकडचे PWDचे जे वैभव आलेले आहेत त्यांच्याकडे लिमिटेड अधिकार आहेत, पण जे राजभोगजी आहेत जे थेट मंत्रालयाशी कनेक्टेड आहेत, मी PWD मंत्र्यांशी पण मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळी बोलीन, आदरणीय फडणवीस साहेबांशी आम्ही बोलीन, जेणेकरून ह्या पद्धतीच्या परत चुका अशा इकडे घडता कामा नये। बघा, ही इमारत आतमध्ये होती म्हणून ठीक आहे, रस्त्यावर त्या बाजूला पडली असती आणि कुठली तरी मोठी हानी झाली असती तर आपल्याला परवडलं नसतं। म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एवढाच असेल, या चुका परत होणार नाही आणि एकदाच चांगल्या पद्धतीने ऑडिट रिपोर्ट करून आपण एकदाच चांगल्या पद्धतीने बांधकाम करू, जेणेकरून परत पुढची 100 वर्ष या इमारतीकडे काही करण्याची गरज भासणार नाही। काम करण्याच्या पूर्वी हा इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट झालं नव्हतं का? आता त्याची माहिती माझ्याकडे नाही, मी तेही विचारलं, कारण शेवटी कुठलंही काम करण्याच्या अगोदर ऑडिट रिपोर्ट जे मला वैभव बोलले आहेत ऑडिट रिपोर्ट ते तुमच्याबरोबर शेअर करतील। वरचं काम PWDचं होतं, खालची दगडे हललेली आहेत, त्याच्यामुळे ती पूर्ण इमारत कोसळली। जे दगड जुनी होती ना ती हल्ली, पण ते काम करताना त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे असे आता मताचा मी आहे। उगाच तुम्ही काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे खालती दगडी हलतायत, मग कशाला तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना, नाहीतर ही घटना घडलीच नसती। म्हणून अशा पद्धतीचे काय हलगर्जी असतील तर मी कोणाची चूक असेल तर तुम्ही मला ओळखतात, मी काय सोडणारापैकी नाही। अधिकाऱ्यांवर पण कारवाई होणार, अगर कोणाची चूक आढळली याच्यामध्ये काय त्याला माहिती होतं उद्या कोसळणार आहे तरी त्यांनी मस्ती करण्यासाठी फक्त वरची भिंत बांधली असेल तर त्याच्यावर मी कारवाई करेन। म्हणून ही म्हणून मी स्वतः घटना घडली, मी आणि आमचे SP स्वतः इथे आलो, पाहणी केली। आता पुढच्या तुम्ही गोष्टी बघाल काय काय होत आहे। ही शोकांतिका आहे,
वर्षानुवर्ष राहिलेल्या बांधकामाला काय झालं नाही, आमच्या PWDने तशा पद्धतीने केलं आणि अशा गोष्टी हे मान्य आम्हाला नाही. म्हणून मी नेहमी बोललेलो आहे की करताना तुम्ही एकदाच काम करा, 3-3 महिन्यामध्ये बिलं निघतील अशी कामं करू नका. विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही ह्याच्यावर बोट ठेवलेलं होतं. म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये अशी हलगर्जीपणा किंवा अशी उधळपट्टी मी तरी करायला देणार नाही करायला देणार. त्याबद्दल भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. शक्तीपीठबाबत मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून बोलतोय. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आम्हाला निर्देश देतात, त्यानुसार आम्ही बोलतो. स्वतःचं डोकं लावत नाही. त्यामुळे जे बोललो ते खरं समजा, असं मत पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. मी जेव्हा बोलतो जिल्ह्याचा पालकमंत्री आणि जिल्ह्याचा मंत्री म्हणून मी सरकारचा प्रतिनिधी आहे. काही गोष्टी जेव्हा कॅबिनेटमध्ये किंवा अन्य गोष्टीमध्ये आम्हाला मुख्यमंत्री साहेब निर्देश देतात, काही आदेश देतात, त्या अनुसारच आम्ही इथे बोलतो. आम्ही स्वतःचं डोकं लावत नाही. मी जेव्हा त्या दिवशी येऊन शक्तीपीठबद्दल बोललो तर काही मार्गदर्शन आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. पालकमंत्री म्हणून काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, त्यानुसार मी इथे येऊन बोललेलो आहे. म्हणून ते खरं समजून तुम्ही तुमच्या बातम्या चालवा आणि व्ह्यूअर्स वाढवा. आरोंदा येथील मच्छीमारांसंदर्भात मी संबंधित तहसीलदार मत्स्य आयुक्तांशी बोललो आहे. नियमात राहून जी मदत करता येईल ती आम्ही करणार आहोत. या संदर्भात सगळी माहिती मी घेतली आहे, असं मत मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. त्यातल्या एका मच्छीमारांचा प्रश्न होता. तिथल्या पूल लागलेल्या एका व्यक्तीने ती जमीन विकली म्हणून आज ते मच्छीमार बेघर होणार आहेत. त्यांनी तुमच्याकडे विनंती केली. हो, मी त्या संबंधित तहसीलदारांशी बोललेलो आहे, माझ्या मत्स्य आयुक्ताशी बोललेलो आहे. सगळी माहिती मागवलेली आहे. ज्या पद्धतीने आम्ही ज्या चौकटीत राहून ज्या नियमात राहून त्या मच्छीमारांना आम्ही मदत करू शकतो आम्ही करणार. मी सगळी माहिती त्या दिवशी तहसीलदारांकडून घेतली. जेल टुरिझम ही माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची संकल्पना आहे. त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे. माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिली आहे. एका विचारानं काम करणारे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. तसं काम आम्ही करू. पर्यटक देखील इथे येतील यासाठी नियोजन करू, अशी माहिती नितेश राणे यांनी दिली आहे. पाहूयात. केसरकर साहेबांचे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे ना. आता इथे जबाबदारी दिली आहे ना माझ्या खांद्यावर. तुम्ही काही चिंता करू नका. शेवटी आम्ही सगळेजण एका विचाराने काम करणारे आता सगळे लोकप्रतिनिधी आहोत. म्हणून आत्ता आम्ही ही जी संधी आमच्याकडे आलेली आहे म्हणून आम्ही चर्चा आतमध्ये तीच केली. आमच्या SP साहेबांनी तेच मला सांगितलं की साहेब एकदाच आता नीट करून घेऊ, जेणेकरून ज्या ज्या गोष्टी लागतील, जिथे आपल्याला सुविधा, टेबल, खुर्च्या, प्रिंटर, कम्प्युटर, चांगले आधुनिक CCTV, आतमध्ये अतिशय चांगली शेती केलेली आहे काही कैदींनी, हेही आपल्या कानावर आलेलं आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की भविष्याच्या दृष्टिकोनातून हा जो ऐतिहासिक ठेवा आपला आहे तो उद्या पर्यटनाच्या निमित्ताने पण वापरला जावा, या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलू. असं काम करू की उद्या पर्यटक पण इथे येतील आणि पाहणी करतील. ऐतिहासिक बांधकामं वर्षानुवर्ष टिकतात, मात्र आजची बांधकामं वर्षभर टिकत नाहीत. ही शोकांतिका आहे. 3-3 महिन्यात बिलं निघतील अशी कामं करू नका, असे स्पष्ट निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेत. कायमस्वरूपी टिकेल असं काम अपेक्षित आहे. माझ्या कारकिर्दीत अशी उधळपट्टी करायला मी देणार नाही. ऐतिहासिक वास्तूंसोबत अशा घटना घडता नाही, ही सरकारची भूमिका आहे. हलगर्जीपणा करणाऱ्यांना सोडणारा मी नाही, कारवाई होणार, असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. पाहूयात. बघा, असं आहे की शेवटी ही इमारत 100 वर्ष जुनी आहे आणि ती जी भिंत कोसळलेली आहे त्याच्यावरचं काम सार्वजनिक बांधकामकडे होतं, पण खालचं जे काही दगडे होते ती हलायला लागलेली होती. त्या दृष्टिकोनातून मी आत्ताच जे PWDचे प्रमुख राजभोगजी आहेत त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे. ते येत्या 2-3 दिवसामध्ये इथे स्वतः येणार आहेत. ह्या गोष्टी जी आपल्या अशा पद्धतीने ज्या ऐतिहासिक आमच्या ज्या इमारती आहेत या बाबतीत होता कामा नये, हीच भूमिका आमच्या सरकारची आहे. असे कुठेही चुका याचे परिणाम उद्या मोठ्या प्रमाणामध्ये होतील हे आम्ही भविष्यामध्ये होऊन देणार नाही. त्यामुळे मी असो, आमचे SP असो आणि आमच्या इकडचे जेलर आणि सगळेच जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी आपसात चर्चा करून ह्या पूर्ण इमारतीचं ऑडिट रिपोर्ट आमचं करायचं ठरलेलं आहे, जेणेकरून नेमकं कुठे कुठे आम्हा लोकांना या गोष्टीची डागडुजीची गरज आहे, परत बांधण्याची गरज आहे, याची सगळ्याची माहिती आम्ही घेणार आहोत. शेवटी या खात्याचे प्रमुख आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत. म्हणून तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा. या बाबतीमध्ये परत अशा कुठल्याही चुका आम्ही व्हायला देणार नाही आणि पूर्ण जी पद्धतीची काळजी मी हेही जेलर ह्यांना सांगितलं, संबंधित प्रमुख अधिकाऱ्यांना सांगितलं की आता तुम्हाला ह्या इथे लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत
ज्यांना आम्ही जिल्हा नियोजनकडून निधी देऊ शकतो त्याची तरतूद पोलीस खात्यासंदर्भात आमच्याकडे आहे. त्याचीही यादी तुम्ही आम्हाला द्या, जेणेकरून एकदा ज्या गोष्टी करायच्या त्या कायमस्वरूपी करू. वर्षानुवर्ष ह्या इमारती असल्यामुळे त्याच्यात काही गोष्टी पडतात किंवा काही रिपेअर करायला लागतात, तर त्यावर सरकार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमचे SP म्हणून सगळेजण आम्ही फार बारकाईने लक्ष देऊन आहोत. ह्या गोष्टी परत आम्ही व्हायला देणार नाही. बोललो ना मी, आता ऑडिटेड रिपोर्ट काय मागवलेला आहे, येऊन दे रिपोर्ट, येऊन आपल्याला कळून दे काय नेमकं कुठे कुठे काम करायचं आहे. डायग्नोस ज्याला आपण म्हणतो ना, कुठल्याही मोठी सर्जरी करण्याच्या अगोदर आपण सगळी बॉडी चेकअप करतो, मग आपल्याला कळतं की कुठली सर्जरी करायची आहे, कुठे कुठे औषध. तसाच विषय आहे. म्हणून मी राजभोगजींना डायरेक्ट जे ऑथॉरिटी आहे त्यांना फोन केलं. इकडचे PWD के जे वैभव आलेले आहेत त्यांच्याकडे लिमिटेड अधिकार आहेत, पण जे राजभोगजी आहेत जे थेट मंत्रालयाशी कनेक्टेड आहेत, मी PWD मंत्र्यांशी पण मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळी बोलीन, आदरणीय फडणवीस साहेबांशी आम्ही बोलीन, जेणेकरून ह्या पद्धतीच्या परत चुका अशा इकडे घडता कामा नये. बघा, ही इमारत आतमध्ये होती म्हणून ठीक आहे, रस्त्यावर त्या बाजूला पडली असती आणि कुठली तरी मोठी हानी झाली असती तर आपल्याला परवडलं नसतं. म्हणून आमच्या सगळ्यांचा प्रयत्न एवढाच असेल, या चुका परत होणार नाही आणि एकदाच चांगल्या पद्धतीने ऑडिट रिपोर्ट करून आपण एकदाच चांगल्या पद्धतीने बांधकाम करू, जेणेकरून परत पुढची 100 वर्ष या इमारतीकडे काही करण्याची गरज भासणार. वरचं काम PWDचं होतं, खालची दगडे हललेली आहेत, त्याच्यामुळे ती पूर्ण इमारत कोसळली. जे दगडे जुनी होती ना ती हल्ली, पण ते काम करताना त्यांनी थोडी काळजी घेतली पाहिजे असे आता मताचा मी आहे. उगाच तुम्ही काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे खालती दगडी हलतायत, मग कशाला तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना, नाहीतर ही घटना घडलीच नसती. म्हणून अशा पद्धतीचे काय हलगर्जी असतील तर मी कोणाची चूक असेल तर तुम्ही मला ओळखतात, मी काय सोडणारापैकी नाही. अधिकाऱ्यांवर पण कारवाई होणार. अगर कोणाची चूक आढळली याच्यामध्ये काय त्याला माहिती होतं उद्या कोसळणार आहे तरी त्यांनी मस्ती करण्यासाठी फक्त वरची भिंत बांधली असेल तर त्याच्यावर मी कारवाई करेन. वर्षानुवर्ष राहिलेल्या बांधकामाला काय झालं नाही, आमच्या PWDने तशा पद्धतीने केलं आणि अशा गोष्टी हे मान्य आम्हाला नाही. म्हणून मी नेहमी बोललेलो आहे की करताना तुम्ही एकदाच काम करा, 3-3 महिन्यामध्ये बिलं निघतील अशी कामं करू नका. विरोधी पक्षामध्ये असताना आम्ही ह्याच्यावर बोट ठेवलेलं होतं. म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये अशी हलगर्जीपणा किंवा अशी उधळपट्टी मी तरी करायला देणार नाही करायला देणार. त्याबद्दल भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. तुम्ही गरज होती म्हणून हे कोणी भिंत बांधायला घेतली, त्यांना स्वप्न पडलं म्हणून भिंत बांधायला घेतली नाही, पण बांधत असताना काळजी घेतली पाहिजे की नाही. नुसतं बांधायला गेलात, खालची दगडी हलतायत आणि तुम्ही वरती इमारत म्हणजे भिंत बांधा, असं चालत नाही. चुका झाल्या आहेत त्यावर लक्ष ठेवलं जाईल, ज्यांची चुका झाल्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल, कोणालाही सोडणार नाही. बेळगावमध्ये 3 वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर BSC टेक्स्टाईल मॉलनं ग्राहकांसाठी वार्षिक डबल डिस्काउंट बोनांजा जाहीर केला आहे. या ऑफरबाबत BSC ग्रुपचे संचालक BU चंद्रशेखर यांनी गेल्या 3 वर्षात मॉलला पाठिंबा देणाऱ्या गोव्यातील व कोकणातील ग्राहकांचे आभार मानत या लागू केलेल्या ऑफरचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. पाहूयात. BSC टेक्सटाइल मॉल बेलगाम में 3 साल कंप्लीट होकर 14 साल में एंट्री हो रहा है. हमारा सक्सेसफुली 3 साल कंप्लीट होने के लिए जो सपोर्ट किया हुआ है सब कस्टमर्स, सब मीडिया सपोर्ट, सबको पहले धन्यवाद बोलता हूँ. अभी ये प्रेस मीट का पॉइंट क्या है, हम BSC में लास्ट 30 ईयर से ये डबल डिस्काउंट का स्कीम चला रहा है. दावणगेरे में, बेलगाम में 3rd टाइम ये डबल डिस्काउंट स्कीम चला रहा है. क्या होता है डबल डिस्काउंट? ये हमारा BSC में पूरा साल भर 10% डिस्काउंट रेगुलर रहता है. 10% मतलब कंपनी MRPs या मार्केट प्राइस के ऊपर, मार्केट से भी हम कम 10% कम में इधर सेल करते हैं. थ्रू आउट ईयर ये 10% डिस्काउंट रेगुलर रहता है. ये पीरियड में ये एडिशनल 10% के साथ एडिशनल 10% डिस्काउंट रहता है. सो दिस इज कॉल्ड डबल डिस्काउंट. 10% प्लस 10% ये जो है ना, ये हम डबल डिस्काउंट करके बोलते हैं. ये 6 जुलाई संडे से स्टार्ट हो रहा है. ये 3rd टाइम बेलगाम में स्टार्ट हो रहा है और ये डबल डिस्काउंट हर प्रोडक्ट्स के ऊपर रहेगा एक्सेप्ट फ्यू प्रोडक्ट्स छोड़ के. जैसे ब्रांडेड कंपनी में ऑलरेडी ऑफर चल रहा है वो उतना छोड़ के बाकी सब आइटम में हमारा डबल डिस्काउंट चलता है. और ये डबल डिस्काउंट बाकी लोगों से जैसे क्लियरेंस सेल नहीं है. बाकी का डिस्काउंट सेल मतलब क्या होता है, पुराना
स्टॉक के ऊपर अप टू 50% डिस्काउंट डाल के वो ओल्ड स्टॉक क्लियरेंस करते हैं। मगर ये BSE का जो डबल डिस्काउंट है, दिस इज़ ऑल ऑन न्यू अराइवल्स एंड फ्रेश गुड्स। हम अभी मतलब कंपनी वाले से मतलब वो मैन्युफैक्चरिंग कॉस्ट में जो कंपनी वाले का प्रॉफिट रहते हैं वो भी उनको अभी साल में एक बार हम पूरा साल उनको बिजनेस देते रहते हैं कंपनी वाले मैन्युफैक्चरर्स को। ये पीरियड में एक बार उनको भी मतलब विदाउट प्रॉफिट कॉस्ट हमको देना पड़ेगा। हम भी हमारा कंपनी की तरफ से हमारा प्रॉफिट छोड़ के ये कस्टमर को एडिशनल 10% डिस्काउंट देते हैं। मतलब ये इनडायरेक्टली लाइक कस्टमर्स को मैन्युफैक्चरिंग कॉस्ट में फ्रेश प्रोडक्ट्स उनको मिल रहे हैं। ये बेनिफिट 4 वीक तक रहेगा, मतलब 4 हफ्ते तक रहेगा। फिर 6 जुलाई से स्टार्ट हो रहा है संडे। नेक्स्ट 4 वीक बाद लास्ट संडे ये एंड होता है। ये बेनिफिट एक एक्चुअली जेन्युइन बेनिफिट है, मतलब न्यू प्रोडक्ट्स, न्यू अराइवल्स, फ्रेश स्टॉक के ऊपर मैन्युफैक्चरिंग कॉस्ट में ये कस्टमर्स को ये बेनिफिट मिल रहा है। मैं ये रिक्वेस्ट करता हूँ सब हमारा कस्टमर्स ये बेनिफिट ले और आपका फ्रेंड्स, फैमिली, रिलेटिव सबको ये मैसेज थोड़ा कन्वे करे। और मीडिया से भी मैं ये रिक्वेस्ट करता हूँ, हर साल आपके सपोर्ट की वजह से हम ग्रोथ होते आ रहे हैं। ये साल भी मतलब ये डबल डिस्काउंट का पूरा मैसेज थोड़ा सपोर्ट करके सब जगह पे कन्वे कीजिए। और इसके साथ साथ हमारा एक नया सेक्शन भी हमने चालू किए। हमारे पास ऑलरेडी इमिटेशन ज्वेलरी का सेक्शन है, उसके साथ साथ कस्टमर्स का इंक्वायरी, कस्टमर्स का डिमांड था सिल्वर ज्वेलरी के लिए। हमने अभी कल एक नया सेक्शन चालू किए, प्योर सिल्वर, मतलब 92.5 टच का प्योर सिल्वर में ज्वेलरीज लाइक नेकलेस, बैंगल्स, अदर थिंग्स। नॉर्मल जो गोल्ड ज्वेलरी में आता है वही सेम ज्वेलरी सिल्वर में मिलता है। वो सेक्शन हम कल से स्टार्ट किए। उसके लिए भी सब कस्टमर सपोर्ट करें, हम चाहते हैं। ये है पूरा मतलब डबल डिस्काउंट के बारे में जानकारी। वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा वेळागरवाडी येथील सुरभी सुरेंद्र कलंगुटकर यांच्या राहत्या घराच्या दर्शनी दरवाजाचं कुलूप तोडून कपाटाचे लॉकर तोडून त्यामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून सुमारे 5,71,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यानं चोरून नेलाय। या प्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। वेंगुर्ले पोलीस ठाण्यात सुरभी सुरेंद्र कळंगुटकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय, 3 जुलैला रत्नागिरी इथं कामानिमित्त त्या गेल्या होत्या। 4 जुलैला घरी आल्यानंतर घराचा दरवाजा तोडलेल्या स्थितीत दिसून आला। घरी जाऊन पाहिलं असता घरातील कपाट फोडून चोरट्यानं चोरी केल्याचं निदर्शनास आलं। चोरट्यांनी कपाटामधील 1,54,000 रुपये किमतीच्या 4 सोन्याच्या धातूच्या गोलाकार बांगड्या, 70,000 रुपये किमतीच्या 2 सोन्याच्या धातूच्या पाटल्या, 1,22,500 रुपये किमतीच्या 2 सोन्याच्या धातूच्या चैन, 75,000 रुपये किमतीच्या 4 सोन्याच्या धातूच्या कानातले जोड, 75,000 रुपये किमतीचे 2 सोन्याच्या धातूचे गळ्यातील हार, 21,000 रुपये किमतीचे 2 सोन्याचे धातूचे कानातील पट्टे, 49,000 रुपये किमतीचे 1 सोन्याचे धातूचे काळे मणी असलेलं मंगळसूत्र, 5,000 रोख रक्कम असा मिळून 5,000 रुपये रोख रक्कम असा मिळून 5,71,500 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला। दरम्यान त्यांच्या तक्रारीनुसार वेंगुर्ले पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला। या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक दाभोलकर करतात। महाराष्ट्र आणि गोवा राज्यांना जोडणाऱ्या सातार्डा येथील पुलाच्या धोकादायक स्थितीकडे शिवसेनेचे कार्यकर्ते सुधा कौठणकर यांनी आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधल्यानंतर आता या पुलाच्या दुरुस्तीची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी सातार्डा पुलाची पाहणी केली। पाहूयात। यावेळी त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पुलाच्या सद्यस्थितीची माहिती घेतली। धोकादायक झालेल्या भागाचं लवकरच अंदाजपत्रक तयार करून दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी परब यांना दिली आहे। यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे। मी आधी पहिल्यांदा म्हटलं पुलाची पाहणी करूया स्वतः। पुलाची पाहणी केल्याचं लक्षात आलं की पुलाच्या सुरुवातीलाच दरवर्षीप्रमाणे मोठा खड्डा पडतो आणि पूलसुद्धा 1984 झाली हे पूल झालेला आहे आणि त्याच्यासुद्धा जास्त वर्ष झालेली आहेत। त्यामुळे आता मी सरकेंना फोन लावला, सरकेने सांगितले दुरुस्तीचं एस्टिमेट चालू आहे आणि जे खड्डे आहेत ते आता पाऊस थोडा कमी झाला की ते आपण भरून घेऊन लगेचच उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये पुलाचे दुरुस्तीचं काम चालू करू।
बाकी कोणत्याही पुऱ्याला धोका नाही असं त्याने मला सांगितलं. कुडाळ ते मठ रस्त्यावरती भुयारी वीज वाहिन्यांचे काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ते काम रोखून तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत कुडाळ पोलिसात ST इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कार्यकारी संचालक भीमराव घाटोळे यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. यावर संचालक भीमराव घाटोळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यानं वैयक्तिक स्वार्थासाठी काम थांबवण्यात आल्याचा आरोप केला आहे. काल कुडाळ मठ या महामार्गालगत NCRMP प्रोजेक्ट अंतर्गत भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याचं काम चालू होतं. ते काम चालू असताना PWDच्या व पोलीस अधिकाऱ्यांनी आणि PWDच्या JEनी मिस्टर बामणे यांनी प्रत्यक्षरित्या येऊन सदर कामाचा पंचनामा करून 2 JCB व मशीन ड्रम उचलण्याची मशीन पोलीस स्टेशनला हजर केलेलं आहे. ते हजर केल्यानंतर दिनांक आज त्या सर्व मशिनरीची कागदपत्रे ची पूर्तता करून ते जाधव मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ती वाहनं पाठीमागे पाठवलेली आहे. येऊन भूमिगत विद्युत वाहिनीचं काम जे चालू होतं ते अचानकपणे थांबवलं. महावितरणने म्हणजे PWDने रस्त्याची झालेली पडझड दुरुस्तीसाठी इस्टिमेट महावितरणला सबमिट केलेला आहे व थोड्याच कालावधीमध्ये ते पैसे भरून रोड रिस्टॉलेशनचं काम PWD करणार आहे. असे असताना सुद्धा PWDच्या अधिकाऱ्याने वैयक्तिक स्वार्थापोटी ते काम थांबवलं व माझं वाहनांचं व माझ्या लेबरांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केलेलं आहे. ही योजना भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याची हे जनतेला 24 तास विद्युत पुरवठा मिळावा ही कल्याणकारी योजना असताना सुद्धा PWD आपल्या वैयक्तिक PWDचे अधिकारी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी सतत काम आणत आहेत. सिंधुदुर्गच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ही योजना चालू आहे. बांदा उड्डाणपुलाखाली पाणी साचल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊन आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. पाहूयात. या ठिकाणी पाणी साचल्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. साचलेल्या पाण्यात डास अंडी घालतात. यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या आजारांचा फैलाव होऊ शकतो अशी भीती ग्रामस्थ आणि दुकानदारांमधून व्यक्त होत आहे. आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजारच्या विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक काढली.
आज आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिरच्या तळोदाचे विद्यार्थी यांनी शोभायात्रा काढलेली आहे। या शोभायात्रेमध्ये संस्था चालक, सर्व ग्रामस्थ, शिक्षक, पालक, विद्यार्थी सगळं अतिशय आनंदामध्ये सहभागी झाले आहे। ही शोभायात्रेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे वेशभूषा केली आहे आणि प्रत्यक्षात या ठिकाणी पंढरपूरला जाऊन या ठिकाणी खूप खरोखर काय पांडुरंगाचं दर्शन आहे ते या ग्रामस्थांना, या विद्यार्थ्यांनी घडून दिलेलं आहे। त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेमध्ये अशाच पद्धतीने विविध कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात आणि सामाजिक एकता निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमातून आम्ही केले जाते। धन्यवाद। सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनामध्ये डिजिटल क्रांती निर्माण करणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यास राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीने मंजुरी दिली आहे। त्यानुसार पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत यामध्ये काम करणारी मार्वल कंपनी व सिंधुदुर्ग प्रशासनामध्ये शनिवारी करारनामा झाला। सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील व मार्वल कंपनीचे CEO साई कृष्ण यांनी करारनाम्यावरती सह्या केल्या। या करारनाम्यामुळे महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग AIचा वापर करणारा पहिला जिल्हा ठरला आहे। राज्य सरकारच्या उच्चस्तरीय समितीनं सिंधुदुर्ग जिल्ह्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI वापरासाठी अधिकृत परवानगी दिली आहे। तर आज आपण 1 मेला त्याची घोषणा आपण सगळ्या जणांनी केली होती। देशातला पहिला AI जिल्हा म्हणून सिंधुदुर्गाची घोषणा आपण केली होती आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या जनतेला आपण प्रेझेंटेशन ही दिलं होतं 8 विभागाचं। आज खरं म्हटलं तर एक फार ऐतिहासिक क्षण आहे की राज्य सरकारची हाय पॉवर कमिटी जी गेली 10 दिवसा अगोदर बसली, चीफ सेक्रेटरी सोनिक मॅडमच्या नेतृत्वाखाली, ती त्यांची अधिकृत पद्धतीने शेवटची हाय पॉवर कमिटी होती CS म्हणून, आणि त्या हाय पॉवर कमिटीने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला AI युक्त जिल्हा होण्यासाठी मार्वल बरोबर टायअप साठी अधिकृत मान्यता दिलेली आहे आणि हे करणारा आपला जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे। एक कौतुकाची बाब अशी आहे की त्या हाय पॉवर कमिटीमध्ये चर्चा करत असताना माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी असे निर्देश दिले हाय पॉवर कमिटीला की जसं आपण सिंधुदुर्ग AI युक्त करतोय त्याच धर्तीवर आपण गडचिरोलीला पण AI युक्त करावं, म्हणजे आपला सिंधुदुर्ग हा एक आदर्श आणि बेंचमार्क बनलेला आहे। म्हणजे यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्याला AI युक्त करायचं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पाया चा अभ्यास केल्यानंतर आपण इथे AIचं काय काम केलं त्याच्या केल्यानंतरच दुसरे जिल्हा AI युक्त होऊ शकतात, अशा पद्धतीचा गौरव हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी झालेला आहे। ते हाय पॉवर कमिटीमध्ये आता ह्यानंतर गडचिरोलीला पण सिंधुदुर्गाच्या धर्तीवर मान्यता दिली गेली आणि हे ठरलं गेलं की मार्वलनी तेही काम करावं आणि गडचिरोलीचं काम करण्या अगोदर ती टीम स्वतः सिंधुदुर्गामध्ये येणार आहे, म्हणजे गडचिरोलीचं प्रशासन आणि नेमकं आपण इथे काय करतोय याचा अभ्यास थोडा ते दृष्टिकोनातून करतील आणि मग त्याच्या तसं तिथे काम गडचिरोलीला काम त्याची सुरुवात होणार आहे। म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला हा मान हा निश्चित पद्धतीने मिळालेला आहे। यासाठी मी आमचे जिल्हाधिकारी आदरणीय अनिल पाटील जी, आमचे आदरणीय SP आणि सगळे जे आमचे खाते प्रमुख आहेत, जिल्हा परिषद CO आणि सगळे खाते प्रमुख जे आहेत, ज्यांनी आमच्या ह्या प्रयत्नाला हातभार लावला। आतापर्यंत डेटा देण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या सगळ्याच खाते प्रमुखांनी सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे। मार्वलचे पण आमची जी टीम आहे, हर्ष पोद्दार जी असतील, आमचे साई कृष्णन जी असतील, त्यांनी पण अतिशय संयम आणि पेशन्स दाखवून आमच्या बरोबर काम करत आहेत। आम्हाला निश्चित पद्धतीने अडचणी येत आहेत आणि आलेच पाहिजे, कारण का ही सुरुवात आहे। ह्याच्यानंतरचे जे जिल्हे येतील ते सिंधुदुर्गाचं मॉडेल
AI मॉडेल स्टडी केल्यानंतर त्यांचा विषय सुखर होतील किंवा त्यांच्या विषय सोप्या होतील. म्हणून आपण जे पाऊल आज या निमित्ताने उचललेलं आहे ते मला विश्वास आहे हे निश्चित पद्धतीने कौतुकास्पद आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी हेही सांगितलेलं आहे की एकदा काही 1-2 महिन्याचे AIचं काम इथे झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या समोर आपल्या AI युक्त सिंधुदुर्गचं प्रेझेंटेशन 150 दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांनी ठेवायला सांगितलेलं आहे, जेणेकरून नेमकं काम कसं चाललेलं आहे आणि अन्य जिल्ह्यांनी इथून काय शिकलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून एक छोटंसं प्रेझेंटेशन मार्वलची टीम असेल, आमचे SP असतील, आमचे कलेक्टर असतील आणि मी स्वतः असतील, आम्ही सगळेजण राज्य मंत्रिमंडळाच्या समोर, अन्य मंत्री महोदयांच्या समोर, अन्य दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही देणार आहोत. म्हणून आपल्या सिंधुदुर्गासाठी अतिशय कौतुकास्पद ही सगळ्या गोष्टी आहेत. त्यासाठी आपण सर्व खात्या प्रमुखांना मी मनापासून आभार मानतो. आज मार्वलची जी आमची टीम आहे आणि आमचं सिंधुदुर्गचं प्रशासन म्हणजे प्रशासनाचे प्रमुख म्हणून आमचे जिल्हाधिकारी यांच्यामध्ये MOU साईन होणार आहे, जेणेकरून कसा हा प्रवास होणार आहे, काय नाती शर्ती आहेत या बाबतीमध्ये काही गोष्टी ठरवल्या गेलेल्या आहेत आणि हे एग्रीमेंट साईन झाल्यानंतर हा प्रवास अजून गतिमान पद्धतीने सुरू होईल. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कारागृह संरक्षक भिंत कोसळल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवरही कारवाई होणार, मंत्री नितेश राणे यांचा इशारा. शिरोडा वेळागरवाडीत घरफोडी, 5,71,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस आणि AI वापर करण्यास शासनाची मान्यता. सिंधुदुर्ग प्रशासनामध्ये डिजिटल क्रांती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.